फेसबुक पर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, मंत्री आदित्य ठाकरे, राष्ट्रवादी के प्रमुख शरद पवार, राहुल गांधी की अपमानजनक फोटो डालने पर बीजेपी कार्यकर्ता पर मामला दर्ज हुआ है। कोरोना के महामारी के चलते कुछ राजनीतिक कार्यकर्ता बाज नहीं आ रहे, ऐसा ही एक मामला पाशपावली पुलिस थाना अंतर्गत सामने आया। युवा सेना जिला प्रमुख विक्रम राठौर, इनके आदेश पर युवा सेना के मध्य नागपुर विभाग प्रमुख मनोज धकाते, उपशहर प्रमुख शुभम लखपति और शिवसेना शाखा प्रमुख प्रफुल बोकड़े, इनकी शिकायत पर महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी के शरद पवार और मंत्री आदित्य ठाकरे की आपत्तिजनक फोटो फेसबुक पे डाल के धार्मिक सांप्रदायिक भावना भड़काने के आरोप कर नाइकवाड़ी बांग्लादेश के पास रहने वाले भाजपा कार्यकर्ता जयकिशन हेड़ाऊ नामक युवक पर पाशपावली पुलिस थाने में मामला दर्ज किया गया और कठोर कार्रवाई करने की मांग भी की गई है। नमस्कार, जय महाराष्ट्र। मैं मनोज राजू धकाते, युवा सेना विभाग प्रमुख मध्य नागपुर। आज दिनांक 3 तारीख आज आम्ही पाचपावली पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन आलेलो आहे। तक्रार अशी आहे की या कोरोना व्हायरसच्या संकटामध्ये लॉकडाऊन असल्यामुळे सगळे आपल्या घरामध्ये बसून आहे, त्यावेळेस सोशल मीडियावर काही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, भारतीय भाजपाचे कार्यकर्ते सोशल मीडियावर आग पसरवण्याचा प्रयत्न करत आहे। त्यांना सतत आम्ही युवा सेनाद्वारे 8-10 दिवसापासून त्यांना टॅली करत आहे आणि त्याच्यातले काही, फक्त सगळ्यांना मी म्हणणार नाही, त्याच्यामध्ये फक्त काही 4-5 लोक, काही मूर्ख लोक आहे जे माननीय मुख्यमंत्री आणि आघाडीचे नेत्यांबद्दल आपत्तिजनक बदनामीकारक एकदम पोस्ट कमेंट टाकून राहिले, एकदम खालच्या स्थलावर जाऊन त्यांच्यावर टीका टिप्पणी करून राहिले। त्यांना आम्ही सतत 2-3 दिवस टॅली केलं आणि त्यांचे सगळे स्क्रीनशॉट, त्यांचे प्रिंटआउट काढून त्यांचे नाव प्रोफाईल घेऊन आम्ही पाचपावली पोलीस स्टेशनला आज PI साहेब, पोलीस निरीक्षक साहेब, किशोरजी नगराळे साहेबांना दिली आहे।